कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। मंगळवारी अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे मांगेली कुसगेवाडी इथं काजू बागायतीमधून घरी परतत असताना वादळी वाऱ्यामुळे आंब्याचं झाड दुचाकीवर पडून बाप लेक गंभीर जखमी होण्याची दुर्घटना घडली आहे। यात मुलगी गौरी अरविंद गवस हिला गंभीर दुखापत झाल्यानं तिला उपचारासाठी म्हापसा येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलंय, तर वडील अरविंद गवस हे किरकोळ जखमी झाल्यानं त्यांच्यावर साटेली भेडशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले। वाढत्या गरमीमुळे अंगाची लाई होत असताना मंगळवारी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं दोडामार्ग तालुक्यात हजेरी लावली। अनेक ठिकाणी पडझडीचे प्रकारही घडले। जवळपास 2 तासांहून अधिक काळ अवकाळी पाऊस बरसला। मात्र या अवकाळी पावसाचा फटका काजू बागेत काजू गोळा करण्यासाठी गेलेल्या मांगेली कुसगेवाडी येथील बाप लेकीला बसला। अरविंद गवस हे आपली मुलगी गौरी हिला घेऊन काजू गोळा करण्यासाठी गेले होते, मात्र अचानक ढग दाटून येऊन वादळी वाऱ्याचा अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे। त्यामुळे काजू बागेतून त्यांनी घरी परतण्याचा निर्णय घेतलाय। दुचाकीवर बसून ते घरी येत असताना जवळचे एक आंब्याचं झाड त्यांच्या चालत्या दुचाकीवर मोडून पडलं। ते दोघेही बापलेक त्याखाली चिरडले गेले। यातून कशीबशी सुटका करून घेत अरविंद गवस यांनी मदतीसाठी आरडाओरडा केला। लागलीच गावकरी त्या ठिकाणी धावून गेले आणि त्यांनी दोघांनाही बाहेर काढलं। यात गौरी हिला गंभीर मार लागला, तर तिचे वडील किरकोळ जखमी झाले। दोघांनाही साटेली भेडशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणण्यात आलं, मात्र गौरीची प्रकृती गंभीर असल्यानं तिला अधिक उपचारासाठी म्हापसा उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।